गुड मॉर्निंग स्टूडेंट्स, इन चैप्टर 3 नाउ वी सी सॉल्व एग्जांपल्स। लेट अस फर्स्ट टेक एग्जांपल नंबर 10, इंटीग्रल रूट टेन एक्स प्लस रूट कॉट एक्स डी एक्स। सोल्यूशन, consider given integral as I, convert root cot x in terms of root tan x. After simplifying we got integral tan x plus 1 divided by root tan x dx. Now use the substitution, put root tan x is equal to t, so we got tan x is equal to t square, x is equal to tan inverse of t square, so dx value 1 into dx is equal to 1 upon 1 plus t square bracket square into t square's derivative twice t dt, so sec square x dx is equal to twice t dt, so we got dx value 2t divided by sec square x dx, so finally we got dx value twice t divided by 1 plus t square into dt. So using this substitution in the given integral, see the second step, t square integral t square plus 1 divided by t into twice t divided by 1 plus t raised to 4 dt. Dx ची value separately तिथे put up केलेली आहे आणि दिलेल्या integral चं integrand जे होतं ते conversion करून t square plus 1 divided by t या format मध्ये टाकलेलं आहे. T बाहेर काढला, कॉन्स्टंट टर्म्स आपण बाहेर काढून घेतले तर तुम्हाला दिसेल इंटिग्रल टी स्क्वेअर प्लस 1 डिवाइडेड बाय टी रेस टू 4 प्लस 1. सो डिवाइडिंग बोथ न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय टी स्क्वेअर, सो वी गॉट 2 इंटू 1 अपॉन 1 प्लस 1 अपॉन टी स्क्वेअर, डिनॉमिनेटरला तुम्हाला टी स्क्वेअर प्लस 1 अपॉन टी स्क्वेअर दिसतंय. मग या ठिकाणी थोडीशी ॲडजस्टमेंट केली आहे, टी मायनस 1 अपॉन टी ब्रॅकेट स्क्वेअर. पुढची स्टेप बघा, टी मायनस 1 अपॉन टी ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 2 डिनॉमिनेटरला. सो टेम्पररीली पुन्हा ते कन्वर्जन यू व्हेरिएबलमध्ये जातं, यू व्हेरिएबलवरून पुन्हा टी व्हेरिएबलवरती येत आहे. दोन दोन वेळेस सबस्टिट्यूशन त्याने टाकलेलं आहे या ठिकाणी स्टँडर्ड फॉर्मला रिड्यूस होण्यासाठी. मग टी मायनस 1 अपॉन टी, याला जर आपण यू म्हटलं, त्याचं डेरिटिव्ह घेतल्यानंतर तुम्हाला मिळतं आहे 1 प्लस 1 अपॉन टी स्क्वेअर डी टी इज इक्वल टू डी यू. मग शेवटच्या स्टेजला आपण डी टीची व्हॅल्यू टाकू, न्यूमरेटर इंटू डी टी काय मिळतं आहे तुम्हाला डी यू, आणि खाली तुम्हाला मिळते यू स्क्वेअर प्लस 2, यू स्क्वेअर प्लस 2, सो 2 टाइम्स इंटिग्रल यू स्क्वेअर प्लस रूट 2 ब्रॅकेट स्क्वेअर. मग आता तुम्हाला स्टँडर्ड फॉर्मला रिड्यूस झालं ते 1 अपॉन ए टॅन इनवर्स एक्स अपॉन ए, फॉर्म्युला जो होता आपला त्याच्यानुसार उत्तर येईल 2 अपॉन रूट 2 टॅन इनवर्स ऑफ यू अपॉन रूट 2 प्लस सी. टीची किंमत पुटअप केली, सिम्प्लिफाय केलं, खालून दुसरी स्टेप तुम्हाला दिसेल, रूट 2 टॅन इनवर्स टी स्क्वेअर मायनस टी, टी स्क्वेअर मायनस 1 डिवायडेड बाय रूट 2 इंटू टी, सिम्प्लिफिकेशन करून आणि शेवटी कॉन्स्टंट ॲड करा. परंतु दिलेलं फंक्शन किंवा दिलेलं इंटिग्रेंट हे एक्समध्ये होतं म्हणून त्याला पुन्हा ट्रान्सफर करा. सो फायनल स्टेप आन्सर काय मिळतं आहे, रूट 2 टॅन इनवर्स
टी स्क्वेअर ची किंमत होती टॅन एक्स मायनस वन डिवाइडेड बाय रूट टू इंटू रूट टॅन एक्स आणि शेवटी प्लस सी. इलेवन नंबरचं एक्झाम्पल, त्याला जर आपण आय म्हटलं, बघा फॉर्म्युला इंटिग्रँड काय दिसतं आहे, वन अपॉन फाईव्ह मायनस फोर कॉसाईन एक्स. साईन एक्स आणि कॉस एक्स विथ कॉन्स्टंट जर आलं तुम्हाला, तर त्या ठिकाणी सबस्टिट्यूशन आहे टॅन एक्स बाय टू इज इक्वल टू टी. आता या ठिकाणी फक्त कोसाईन एक्स आहे, टॅन एक्स बाय टू इज इक्वल टू टी ठेवल्यानंतर सबस्टिट्यूशन केल्यानंतर तुम्हाला डी एक्सची किंमत टू डी टी वन प्लस टी स्क्वेअर डायरेक्ट फॉर्म्युले येते. मी मागाशी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं की हे स्टँडर्ड फॉर्म्युले तुम्हाला लागतील. कोसाईन एक्सची किंमत आहे वन मायनस टी स्क्वेअर डिवाइडेड बाय वन प्लस टी स्क्वेअर. आता ह्या दोघं किमती तुम्हाला दिलेल्या इंटिग्रलमध्ये टाकायचे आहेत. सो आय इज इक्वल टू इंटिग्रल टू डी टी अपॉन वन प्लस टी स्क्वेअर फाईव्ह मायनस फोर टाइम्स कॉस टीची व्हॅल्यू टाकली, सिम्प्लिफिकेशन केलं, क्रॉस मल्टिप्लिकेशन वन प्लस टी स्क्वेअर न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटरमधून कॅन्सल होऊन जाईल. डिनॉमिनेटरला फाईव्ह टाइम्स वन प्लस टी स्क्वेअर मायनस फोर टाइम्स वन मायनस टी स्क्वेअर आहे. सिम्प्लिफिकेशन केल्यानंतर तुम्हाला मिळते टू डी टी डिवाइडेड बाय नाईन टी स्क्वेअर प्लस वन. नाईन टी स्क्वेअर प्लस वन, नाईन बाहेर काढून घेतला, टू अपॉन नाईन बाहेर लिहिला मी, टी स्क्वेअर प्लस वन अपॉन नाईन. वन अपॉन नाईन हा वन अपॉन थ्रीचा स्क्वेअर आहे, म्हणून आता टू अपॉन नाईन फॉर्म्युला काय झाला मग, इंटिग्रल ऑफ वन अपॉन एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर वन अपॉन ए टॅन इनवर्स एक्स अपॉन ए फॉर्म्युला, स्टँडर्ड फॉर्म्युला तो यूज करू आपण. सो टू अपॉन नाईन वन अपॉन थ्री, याची किंमत वन बाय थ्री आहे, टॅन इनवर्स टी डिवायडेड बाय वन बाय थ्री. वन बाय थ्री उलट करून मल्टिप्लिकेशनला होईल थ्री बाय टू. प्रिंटिंग मिस्टेक आहे, थोडं लक्षात असू द्या. वन बाय थ्री क्रॉस मल्टिप्लिकेशन जर केलं तर थ्री वरती जाईल, तुमचा टू अपॉन थ्री होईल, टॅन इनवर्स इथं थ्री टी आहे, प्रिंटिंग मिस्टेकमध्ये आहे त्या ठिकाणी, टू बाय थ्री टॅन इनवर्स थ्री टॅन एक्स बाय टू हे फायनल आन्सर असेल तुमचं. त्याच लेवलचं तुम्हाला मी सांगितलं, पण तेरावं एक्झाम्पल हे तुम्हाला होमवर्क म्हणून या ठिकाणी करायचं आहे. आता मागच्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला दिसलं अकरावं आणि तेरावं एक्झाम्पल, साईन आणि कोसाईन टर्म्स विथ कॉन्स्टंट जर दिलेलं असेल तर आपल्याला साईन आणि कोसाईन आणि डी एक्सचे व्हॅल्यू टॅन एक्स बाय टू इज इक्वल टू टी हे सबस्टिट्यूशन केल्यानंतर टाकायचे. आता साईन टू एक्स, बारावं एक्झाम्पल बघा, साईन टू एक्स. मग मागच्या एक्झाम्पलमध्ये आणि या एक्झाम्पलमध्ये सबस्टिट्यूशनमध्ये थोडासा बदल करायचा आहे, काय मिळतं आहे तुम्हाला. टॅन एक्स इज इक्वल टू टी, आपण मगाशी पाहिलं टॅन एक्स बाय टू अप इज इक्वल टू टी पुटअप केलं होतं, आता टॅन एक्स इज इक्वल टू टी पुटअप करायचं आहे. मग डी एक्स व्हॅल्यू चेंज होणार आहे या ठिकाणी, नेहमी लक्षात ठेवा. साईन टू एक्स आणि कोसाईन टू एक्सच्या व्हॅल्यू साईन एक्स आणि कोसाईन एक्सच्या व्हॅल्यू बरोबरच असतात, फक्त डी एक्स व्हॅल्यू ही चेंज होणार आहे. टॅन एक्स बाय टूच्या ऐवजी टॅन एक्स इज इक्वल टू, आता तुम्हाला दिलेलं होतं इंटिग्रँड वन अपॉन टू मायनस थ्री साईन टू एक्स. साईन टू एक्स त्या ठिकाणी कोसाईन टू एक्स पण येऊ शकतो आणखी ॲडिशनल, तर ती टर्म तुम्हाला एक्स्ट्राची त्या ठिकाणी टाकावी लागेल. मग सबस्टिट्यूशन टॅन एक्स इज इक्वल टू टी टाकल्यानंतर तुम्हाला डी एक्सची व्हॅल्यू दिसते वन अपॉन वन प्लस टी स्क्वेअर डी टी. साईन टू एक्सची किंमत, प्रिंटिंग मिस्टेक आहे, ट्वाईस टी डिवायडेड बाय वन प्लस टी स्क्वेअर. सो इंटिग्रँड काय चेंज होईल मग, डी एक्सची व्हॅल्यू टाकली मी वन अपॉन वन प्लस टी स्क्वेअर डी टी, टू मायनस थ्री इंटू ट्वाईस टी डिवायडेड बाय वन प्लस टी स्क्वेअर, इथं ट्वाईस टी. सिम्प्लिफिकेशन केलं डिनॉमिनेटर, दोनला मल्टिप्लिकेशन वन प्लस टी स्क्वेअर मायनस थ्री इंटू टू टी,
वरच्या स्टेपला प्रिंटिंग मिस्टेक आहे, टी त्या ठिकाणी प्रिंटिंगला दिसत नाही। सिंप्लिफिकेशन केल्यानंतर तुम्हाला काय मिळते, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरच्या डिनॉमिनेटरला असणारी टर्म ही कॅन्सल झाली 1+t² सो 2+2t² -60 दोन बाहेर काढल्यानंतर t² -3t +1 तुम्हाला मिळतोय। तर या ठिकाणी तुम्हाला थर्ड टर्म ॲडजस्ट करायची 1/2 बाहेर आल्यानंतर। थर्ड टर्म काय मिळाले तुम्हाला, हाफ टाइम्स कोइफिशियंट ऑफ टी, क्वाड्रेटिक एक्सप्रेशन होतं t² -3t, कोइफिशियंट ऑफ टी -3 आहे म्हणजे -3चा स्क्वेअर डिवाइडेड बाय 4 म्हणजे 9/4 मिळतोय। बघा पुढची स्टेप, 9/4 ॲड केला, सबट्रॅक्ट केला, 1 जोडून -9/4 जर केला तर -5/4 मिळतोय। t² -3t 9/4 हा कसला वर्ग आहे, टी -3/2 \2 √5। आता 5/4 म्हणजे √5 / 2 \2, सो x² -x² 1/x² -a² फॉर्म्युला तुमचा येईल 1/2a log x plus a डिनॉमिनेटरला आणि शेवटी c ॲड करायचं। सो 1/2 अगोदरच आलेलं आहे, 1/2a याची व्हॅल्यू √5/2 log न्यूमरेटरला x - a म्हणजे t -3/2 -√5/2 आणि डिनॉमिनेटरला दोघांची बेरीज x + a म्हणजे t -3/2 +√5/2 आणि शेवटी c ॲड करा। सिम्प्लिफिकेशन केलं लॉगच्या टर्म्समध्ये, दोनने मल्टिप्लिकेशन करून घेतलं, 2t - 3 -√5, 2t डिवायडेशनला 2t - 3 +√5। आता टीची व्हॅल्यू होती tan x, ती पुटअप करायची आहे तुम्हाला। लॉगला कोइफिशियंट जो होता तो पुन्हा त्या ठिकाणी 1/2√5 दिसतोय। लॉग tan x ची किंमत टी टाकली म्हणजे टीची किंमत टाकून दिली तर फायनल आन्सर तुम्हाला दिसतोय। तर 13वं एक्झाम्पल तुम्ही पुस्तकातून पाहून घ्यायचं। चौदावं एक्झाम्पल, ॲक्टिव्हिटी दिलेली आहे तुम्हाला, दोन वेने या ठिकाणी सोडून दिलेलं आहे, तुम्ही पुस्तकात पाहू शकता। मागचंच एक्झाम्पल जे होतं, साईन एक्स इंटिग्रँड 1/sin x -√3 cos x dx -√3 cos x dx, सेम सबस्टिट्यूशन जे मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं, tan x/2 = t। मी या ठिकाणी ॲक्टिव्हिटी सीट असल्यामुळं जे फॉर्म्युले लागणार होते ते त्या त्या पोझिशनला किंवा त्या डॉटेड लाईनच्या इथं लिहून ठेवलेले आहेत। बघा tan x/2 = 2, डी एक्सची किंमत मिळते तुम्हाला 2dt / 1+t². साईन एक्सची व्हॅल्यू दिसते, कॉसाईन एक्सची व्हॅल्यू दिसते, सगळ्या व्हॅल्यू आपण त्या ठिकाणी इंटिग्रल आयमध्ये टाकल्या, 3 ठिकाणी व्हॅल्यू टाकायच्या आहेत, सॉरी 2 ठिकाणी खाली डिनॉमिनेटरला। सिम्प्लिफिकेशन केल्यानंतर तुम्हाला बेसचा 1+t² कॅन्सल होऊन जाईल, सो 2t डिनॉमिनेटरला पा +√3 × 1 - t². तिसऱ्या स्टेपला या, कॅन्सल केल्यानंतर 2/ मग आता t² ही निगेटिव्ह टर्म आहे म्हणजेच √3 कॉमन काढून घेतला, मी √3 कॉमन काढून घेतला तर 1 - t² -2/√3 × t। t² आणि टीची टर्म एकत्र कलेक्ट केलेले आहे। मग या ठिकाणी थर्ड टर्म काय मिळते तुम्हाला, 1/3, कारण कोइफिशियंट ऑफ टी काय आहे तुमचा, 2/√3 विथ निगेटिव्ह साईन। मग 4/3 त्याचा वर्ग झाला आणि त्याला डिवायडेड बाय 4 म्हणजे 4 कॅन्सल होईल, 1/3 मिळतोय तुम्हाला। हा -1/3 शेवटचा जो आहे तो ब्रॅकेट सोडून दिला, आपण ब्रॅकेटच्या बाहेर काढला तो +1/3 होऊन जाईल। हा 1/3 1 जोडा आणि
डिनॉमिनेटरला तुम्हाला टी मैनस वन अपॉन रूट थ्री त्याचा वर्ग मिळेल। मग या फॉर्म्युलाच्या आधीची इंटिग्रलची स्टेप पहा, टू अपॉन रूट थ्री न्यूमरेटरचा टू आणि खाली डिनॉमिनेटरचा रूट थ्री का आपण काढलेला बाहेर, तो टू अपॉन रूट थ्री इंटिग्रलच्या बाहेर इंटिग्रल काय मिळतं आहे तुम्हाला, फोर बाय थ्री कशाचा वर्ग येतो, टू अपॉन रूट थ्री मायनस टी मायनस वन अपॉन रूट थ्री ब्रॅकेट स्क्वेअर। फॉर्म्युला काय मिळतो आहे, एक्स स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर, वन अपॉन एक्स स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर, किंवा सॉरी कॉन्स्टंट आधी आहे ना, मग ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर, ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर। मग फॉर्म्युला असेल तुमचा वन अपॉन टू ए ए प्लस एक्स डिवाइडेड बाय ए मायनस एक्स, सो टू अपॉन रूट थ्री। शेवटी तिसरी स्टेप पहा, टू अपॉन रूट थ्री वन अपॉन टू इंटू टू अपॉन रूट थ्री लॉग लॉग ए प्लस एक्स म्हणजेच टू अपॉन रूट थ्री प्लस टी मायनस वन अपॉन थ्री, डिनॉमिनेटरला ए मायनस एक्स टू अपॉन रूट थ्री मायनस टी मायनस मायनस प्लस वन अपॉन थ्री, रूट थ्री एक दोनही कॅन्सल झाला म्हणजे वन बाय टू मिळतो आहे तुम्हाला। सिम्प्लिफिकेशन केल्यानंतर लॉग रूट थ्रीने मल्टीप्लाय करून घेतलं मी न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला, सो टू प्लस रूट थ्री इंटू टी मायनस वन, टू मायनस रूट थ्री इंटू टी प्लस वन, सिम्प्लिफिकेशन केल्यानंतर टू मायनस वन किती होतो वन, प्लस रूट थ्री टीची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे टॅन एक्स बाय टू, आणि डिनॉमिनेटरला काय मिळेल मग, थ्री प्लस रूट थ्री टॅन एक्स बाय टू। अलिटर मेथडमध्ये सुद्धा सिम्पल सबस्टिट्यूशन दिलेले आहे त्यांनी, ॲडजस्टमेंट आहे तिथं आणि डायरेक्ट फॉर्म्युला कोसेकला ट्रान्सफर होतं आणि कोसेकवरून तुम्हाला त्या ठिकाणी आन्सर मिळेल। तुम्ही ह्या टॅन शेवटच्या आन्सरला तुम्ही सिम्प्लिफाय केलं तर उत्तर तेच मिळणार आहे जे मग अशी आपण पाहिलं, तर अलिटर मेथड पण लक्षात ठेवा। शेवटचं एक टाईप राहिला होता आपला, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरमध्ये यांच्यामध्ये साईन वर्ग आणि कोसाईन वर्गाच्या टर्म जर आल्या तर कसं इंटिग्रल सोडवणार। पंधरावा एक्झाम्पल बघा, पुस्तकात दिलेले तुम्ही तिथेही बघू शकता। आय म्हटलं मी इंटिग्रलला, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला मी डिवाइड केलं कोसाईन वर्ग, बघा न्यूमरेटर वन अपॉन कॉस स्क्वेअर, पहिली स्टेप सोल्युशनमधली। प्रत्येक टर्मला डिवायडेशन केलं डिनॉमिनेटरच्या, वन अपॉन कॉस स्क्वेअर तुमचा वरचा न्यूमरेटरचा सेक्स स्क्वेअर झाला, थ्री अपॉन कॉस स्क्वेअर थ्री सेक्स स्क्वेअर प्लस टू साईन अपॉन कोसाईन वर्ग किती झाला टॅन स्क्वेअर झाला, आणि प्लस फाईव्ह कॉन्स्टंट झाला। डिनॉमिनेटरमध्ये सो सेक वर्ग आहे त्याला वन प्लस टॅन स्क्वेअरमध्ये ट्रान्सफर केला, सो थ्री प्लस थ्री टॅन स्क्वेअर प्लस टू म्हणजे फाईव्ह टॅन स्क्वेअर एक्स, आणि शेवटी एट तुम्हाला त्या ठिकाणी दिसतो आहे। मग वन अपॉन फाईव्ह बाहेर काढला मी, वन अपॉन फाईव्ह सेक्स स्क्वेअर टॅन स्क्वेअर आहे। मग आता सबस्टिट्यूशन काय करायचं आहे, टॅन एक्सच्या डेरिवेटिव्हवरती ॲडजस्टमेंट होत आहे, बघा पुट टॅन एक्स इज इक्वल टू टी म्हणजे सेक्स स्क्वेअर डी एक्स इज इक्वल टू डी टी मिळतो आहे। वन अपॉन फाईव्ह इंटिग्रल, वन अपॉन फाईव्ह इंटिग्रल वन अपॉन टी स्क्वेअर प्लस एट अपॉन फाईव्ह म्हणजे तुम्हाला स्टँडर्ड फॉर्म्युल्याला मिळतो आहे, वन अपॉन फाईव्ह टी स्क्वेअर प्लस रूट एट अपॉन फाईव्ह ब्रॅकेट स्क्वेअर। मग फॉर्म्युला कोणता आहे, वन अपॉन ए टॅन इनव्हर्स एक्स अपॉन ए, मग व्हेरिएबल टीमध्ये वापरायचं आहे तुम्हाला, वन अपॉन फाईव्ह वन अपॉन ए एची व्हॅल्यू रूट फाईव्ह अपॉन टॅन इनव्हर्स टी अपॉन रूट एट अपॉन रूट फाईव्ह प्लस सी। सिम्प्लिफिकेशन केलं रूट एटला टू रूट एट लिहिलं आणि
रूट फाइव कैंसल झाल्यानंतर रूट फाइव तुम्हाला मिळणार आहे टॅन इनवर्स डिनॉमिनेटरचा, तो रूट फाइव वरती मल्टिप्लिकेशनला गेला तर रूट फाइव टी डिवाइडेड बाय टू रूट टू प्लस सी। रूट फाइव आणि रूट टेन रूट टू दोघं एकत्र केलं तर रूट टेन दिसतो, वन अपॉइंट टू रूट टेन टॅन इनवर्स टीची किंमत टाकून दिली आपण रूट फाइव इंटू टॅन एक्स डिवाइडेड बाय टू रूट टू आणि शेवटी सी ॲड केला। तर या टाईपच्या प्रॉब्लेममध्ये जर तुम्ही साईन वर्गाने डिवाइड केलं तर तुम्हाला कोसेक आणि कॉटमध्ये एक्सप्रेशन मिळणार आहे, मग त्यावेळेस सबस्टिट्यूशन तुम्हाला कॉटने करायचं आहे। शेवटचं एक्झाम्पल 16वा नंबरचा, कोसाईन थीटा डिवाइडेड बाय कोसाईन थ्री थीटा इंटिग्रल डी थीटा, त्याला आय म्हटलं, कॉस थ्री थीटाचा फॉर्म्युला मी टाकला त्या घरी, फोर कोसाईन क्यूब थीटा मायनस थ्री कोसाईन थीटा। न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरमधून एक कोसाईन कॅन्सल होऊन जाईल, वन अपॉन फोर कॉस स्क्वेअर थीटा इंटू डी थीटा। मग आता साईन आणि कॉस मागचं जे एक्झाम्पल होतं फक्त व्हेरिएबल या ठिकाणी टी आहे, काही घाबरण्याचं कारण नाही, शेवटी उत्तर तुम्हाला थीटामध्ये यायला पाहिजे। सेम प्रोसिजर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरच्या डिवाइड केलं कोसाईन वर्ग थीटाने, काय मिळतं आहे मग सेक्स स्क्वेअर थीटा डिवाइडेड बाय फोर मायनस थ्री सेक्स स्क्वेअर थीटा, डिनॉमिनेटरचा सेक्स स्क्वेअर थीटा कन्वर्ट केला टॅनमध्ये, सो वन मायनस फोर मायनस थ्री टॅन स्क्वेअर थीटा, फोर मायनस थ्री किती मिळाला वन, फायनल इंटिग्रल काय झालं तुमचं रिड्यूस, इंटिग्रल सेक्स स्क्वेअर थीटा वन मायनस थ्री टॅन स्क्वेअर थीटा डी थीटा। सबस्टिट्यूशन टॅन थीटा इज इक्वल टू टी, सेक्स स्क्वेअर थीटा डी थीटा इज इक्वल टू डी टी मिळेल, सो रिड्यूस इंटिग्रल काय झालं मग, सबस्टिट्यूशनच्या खालची स्टेप पहा, वन अपॉन वन मायनस थ्री टी स्क्वेअर, तीन बाहेर काढून घेतला वन बाय थ्री मायनस टी स्क्वेअर दिसतो आहे तुम्हाला, पुन्हा ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर फॉर्मॅटमध्ये त्याला ट्रान्सफर केला, सो वन अपॉन रूट थ्री ब्रॅकेट स्क्वेअर मायनस टी स्क्वेअर, फॉर्मुला काय येईल मग, वन अपॉन टू ए लॉग ए प्लस एक्स ए मायनस एक्स, ए प्लस एक्स ए मायनस एक्स, मग वन बाय थ्री वन अपॉन टू इंटू वन अपॉन रूट टू लॉग एची किंमत वन अपॉन रूट थ्री प्लस टी, वन अपॉन रूट थ्री मायनस टी, एलसीएम करून घेतला तर रूट थ्री कॅन्सल होऊन जाईल, सो वन प्लस रूट थ्री इंटू टी डिवाइडेड बाय वन मायनस रूट थ्री अपॉन टी। ह्या बाजूला सिम्प्लिफिकेशन केल्यावर तुम्हाला काय मिळतं आहे, वन अपॉन टू रूट थ्री लॉग, फायनल आन्सर काय आहे टीची किंमत पुटअप केल्यानंतर, वन प्लस रूट थ्री टॅन थीटा वन मायनस रूट थ्री टॅन थीटा, आणि शेवटी सी ॲड केला। सी तुम्ही सगळ्यात शेवटी ॲड केला तरी हरकत नाही। तर मग या टाईप्समधले चार चार पाच पाच एक्झाम्पल्स तुम्हाला एक्झरसाईजमध्ये दिसतील, काही एक्झाम्पल्स मी तुम्हाला एक्झरसाईजचे पुढच्या लेक्चरमध्ये घेईन। तुम्ही तो सिंपल तीन टाईप्स सांगितले मी तुम्हाला, आता आपण 15 आणि 16 जे टाईप पाहिलं तर त्या टाईपमध्ये डिवाईड करायचं आहे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला, नंतर मागच्या एका एक्झाम्पलमध्ये टॅन एक्स बाय टू किंवा टॅन एक्स हे सबस्टिट्यूशन टाकायचं आहे। तर या दोन टाईपवरती तुमचं कॉन्सन्ट्रेशन असायला पाहिजे, बाकी जो स्टँडर्ड फॉर्म्युलाला रिड्यूस करण्यासाठी तुम्हाला जे सबस्टिट्यूशन करता येईल थर्ड टर्म, तर तेही तुम्ही ॲडजस्ट करा। ओके, मग पुढच्या वेळेस आपण एक्झरसाईज 3.2 पुढची एक्झरसाईज बघू, त्याच्यातले काही एक्झाम्पल्स लिमिटेड आपण घेऊ, तोपर्यंत आपणही काही एक्झाम्पल्स याच्यातलेही
सॉल्वमध्ये लिहून काढायचे आहेत. ओके, थँक्यू.